मी वृषाली नेमण कोकणी कट्ट्या ह्या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आजची रेसिपी कांदे पोहे। त्यासाठी लागणारं साहित्य इथे मी पाव किलो पोहे घेतले, कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, एक बटाटा बारीक चिरलाय, शेंगदाणे, 2 कांदे, ओलं खोबरं अर्धी वाटी, लिंबू, 4 मिरच्या, 10-12 पानं कढीपत्त्याचे। फोडणीसाठी आपण इथे राई, जिरं आणि हिंग, हळद एवढंच वापरणार आहे। कढई गरम करत ठेवलेली मी 2 चमचे तेल घेतलंय, 1 चमचा राई, 1 चमचा जिरं, कढीपत्त्याची पानं, मिरच्या, थोडंसं हिंग, अर्धा चमचा हळद, दोन कांदे घेतले बारीक चिरलेले, थोडीशी आपण फोडणीमध्ये कोथिंबीर घालणार आहे। आणि हा लिंबू आहे ना, आपण तेलातच पिळून घेणार आहे। असे कांदेपोहे करून बघा तुम्ही, छान लागतात। आता या 2 चमचे आपण साखर टाकायची आहे। ॲक्च्युली जेव्हा मी साहित्य दाखवलं तर साखर दाखवायला विसरलो। जेव्हा आपण कांदे पोहे बनवतो ना, तेव्हा हे असं पाणी सुटायला पाहिजे। टेस्ट जेव्हा आपण साखर आणि लिंबू टाकतो ना, त्याने बघा छान पाणी आणि तेल दोन्ही सुटलंय आणि त्याची चव एक वेगळीच लागते। असे करून बघा तुम्ही। शेंगदाणे अर्धा तासापूर्वी मी भिजत ठेवलेले, आपण साखर घातलेली बघा छान पाणी सुटलंय साखरेचं आणि लिंबाचं, बघू शकतात। आणि सुंदर लागतात हे असे। बटाटा, चवीनुसार मीठ, आता आपला शेंगदाणा आणि बटाटा शिजेपर्यंत 5 मिनिटं झाकण ठेवूया। आता आपण पोहे भिजवून घेऊया। पोह्याला एकदम पाणी नाही टाकायचंय आणि पोह्यातलं पाणी काढून टाकायचं नाहीये, थोडं थोडं करून पोहे भिजवायचे। जास्त प्रमाणात आपल्याला भिजवायचं नाहीये। हे बघा असे भिजवायचे।
असे भिजवून आपण 2-3 मिनिटासाठी ठेवूया, मग ते नरम होतील. आता आपण चेक करूया शिजले का आपले बटाटा. हे बघा छान शिजलाय बटाटा. पातळ करून घ्यायचं म्हणून स्लाइस. पोहे बघा 2 मिनिटापूर्वी आपण भिजवलेले कसे मोकळे झाले बघू शकतात. लिंबू आणि साखर तेलामध्ये टाकल्यावर छान पाणी पण सुटतं आणि चवीला पण छान लागतात ते. आंबट, गोड, तिखट, मिरची असल्यामुळे तिखट, लिंबू असल्यामुळे आंबट आणि साखर असल्यामुळे गोड, असे तिन्ही चव एकत्र लागते. छान लागतात सुरेख. बघू शकता छान पोहे आपले मोकळे झाले. आता आपण 2 मिनिटासाठी झाकून ठेवूया. आता आपले कांदे पोहे झाले का बघूया आपण. छान मोकळे झाले. कांदे पोहे तयार आहेत आपले. आपण वरून थोडंसं ओलं खोबरं भुरभुरूया आणि थोडीशी कोथिंबीर. आजची कांदे पोह्यांची रेसिपी आवडली तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.